हॅलो नमस्ते, मी प्रज्ञा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर तुमचा सर्वांचा नाश्ता झाला असेल. माझा नाश्ता अजून व्हायचा बाकी आहे. तर आज नाश्ता मला चैतेश बनवून देतो. बघूया आपण तो काय आपल्याला बनवून देतोय ते. तर आज दिवसभराचं रुटीन आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मग तुम्ही आम्ही काय आज बनवतोय ते स्पेशल. झाला का चैतेश माझ्यासाठी नाश्ता बनवून? बघा रक्षाबंधनसाठी त्यांनी माझ्यासाठी सकाळपासूनच तयारी करतोय. नाश्ता बनवतोय तो माझ्यासाठी. हे बनवले त्यांनी डोसे. आता हा तुम्हाला बनवून दाखवतोय कसा बनवतोय ते. बहिणीसाठी का स्पेशल? हो, फक्त बहिणीसाठी. अच्छा, बाकीच्यांचा झालाय करून नाश्ता, फक्त आम्ही दोघेच बाकी आहे. माझी तयारी होईपर्यंत तो थांबला होता बनवायचा. गरम गरम बनवून देतो म्हणाला. आणि हे बघा दोघं कसे आरामात बसलेत गप्पा मारत नाश्ता बिष्टा करून. आराम करतायत आणि इथे चैतेश नाश्ता बनवून देतोय. हे बघा कसं बनवतोय. हे बनवण्यामध्ये तो एक्सपर्ट आहे. डोसा, बिर्याणी. याचा बहिणीला आवडतं डोसा वगैरे, तर बहिणीला यायचं आहे आपल्याला. बहिणीला आवडतं म्हणून ना. आवडतं माझं. बहिणीला आवडतो ना त्याच्या हातचा, म्हणून तो बनवून देतोय मला. तो बोलला आज बस तू आणि मग मी बनवून देतो तुला एक एक गरम गरम, मग ते खा. आता आपण बघू खाऊन कशी चव झाली आहे ती. मी टेस्ट करून सांगते तुम्हाला. पास झालाय की रिजेक्ट झालाय तो. नाही पण छान बनवतो तो. ताई बघा तर खायला बसले, तेच बसते आता. सांगते तुम्हाला. चांगलं आहे ना. मस्त फुलफुल देतात. या तुम्ही पण खायला. काय दोघेच नाश्ता करताय? नवऱ्याला तरी विचार. नवरा तो झाला नाश्ता तो. कधी केला? मगाशी केला नवऱ्याने. मग ते मी थोडंच केलं होता. आता खातोस का? नाही नाही, करा तुम्ही. आम्ही पण थोडंच खातोय. हा बायको, आज दुपारच्या जेवणासाठी काय बनवतेस? आज मी पुलाव बनवते. कोणता पुलाव? व्हेज पुलाव. व्हेज. आणि तू? मी आता नाश्ता बनवला ना सकाळी. सकाळी नाश्ता डोसा बनवला ना, ते दिला. आता दुपारीही हो, आज बनवते. कसं रक्षाबंधन आहे ना, तर त्याने सकाळी मला डोसा बनवून दिला. तर आता दुपारच्या जेवणात मी त्याला पुलाव बनवून देते. म्हणजे त्याला म्हणजे सगळ्यांनाच देते. आणि रात्री पण वेगळा बेत आहे असा, तो मी तुम्हाला दाखवेलच नंतर. रात्रीचं काय स्पेशल ते नंतर सांगते. संध्याकाळी. सरप्राईज आहे माझ्यासाठी ते. तर आता आपण व्हेज पुलाव बनवायला घेऊया. मी दाखवते तुम्हाला थोड्याच वेळात. संध्याकाळचं काय स्पेशल आहे ते आपल्यालाच कळेल. ते संध्याकाळी समजेल. हो चालेल. चला आता आपण बघूया दुपारच्या जेवणाची सुरुवात. ह्याच्यामध्ये काय टाकलंय? आता तेल टाकलंय ना. तेल गरम करत ठेवलंय. तेल गरम करायला ठेवलंय. आणि इथे मी घेतलाय कांदा घेतलाय. इथे कांदा उभा चिरून. इथे शिमला मिरची असे पीस केले त्याचे. फरसबी, मटार, टोमॅटो लांब चिरून. फ्लावर घेतलाय, वाफवून घेतलाय हा. कोथिंबीर आणि अख्खा मसाला फोडणीसाठी. तेजपत्ता, मसाला वेलची आणि लवंग. आणि हे टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. हे आपण घरी बनवले ना? हो, घरात बनवले आपण.
1 चमचा जिरं टाकते. हा घेतलाय तो अख्खा मसाला. कांदा कांदा बऱ्यापैकी घ्यायचा पुलावमध्ये. कुकरमध्येच करणार आहे. इकडे बघा मामी कोणता गेम खेळतेस? लुडो. अच्छा, इकडे आमचा दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे आणि इकडे मामी. अच्छा, असू दे, चालून दे चालून दे. हे बघा माझा ते किती मेहनत देते आज माझी बहीण पुलाव बनवायचं. आता इथे 1 चमचा मी आलं लसूणची पेस्ट टाकते. जरा टाकते. असं काय तू करते एवढ्यावरती? हा? अशी एकदम वरून असं काय करतेस? असे पायावरती. हा माझी हाईट जरा कमी आहे ना. हा, माझ्या बायकोची हाईट थोडी कमी आहे, त्याच्यामुळे ती अशी वरती वाकून बघते, पायवरती पाय वर करून. मी आता काय टाकलंस? हे फरसबी टाकली. हम्म. फरसबी थोडी परतून घ्यायची आणि मग एक एक भाजी टाकायची त्याच्यात. शिमला मिरची, वाटाणे, तर मी फरसबी टाकली. शिमला मिरची टाकली ना आता? हो. आणि आता हे मटार टाकते. अच्छा. चैतेश, तू काय करू तिकडे? मी त्याला बघतोय ते बनवायची रेसिपी. अच्छा, रेसिपी बघतोय. हो. अच्छा, नेक्स्ट टाइम मग तू करून दे घालशील आम्हाला. हो. ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. फ्लावर टाकणार. फ्लावर टाकलंस ना? फ्लावर काय वाफवून घेतला होता, हम्म. त्यामुळे तो केवढा जास्त परतायला लागणार नाही. टोमॅटो काय? सगळ्यात शेवटी टाकायचं. ओके. टोमॅटो. टोमॅटो. ओके. बाकीच्या भाज्या परतून झाल्या ना की मग शेवटी टोमॅटो टाकते मी. आता यामध्ये मी हळद टाकते. हळद. 1 चमचा गरम मसाला, छोटासा चमचा आहे. हम्म. लाल तिखट मी 2 चमचे टाकले. जशी क्वांटिटी असेल भाताची वगैरे तसं टाक. हा भात टाकून देते. परतून घेते आता चांगलं. पुलाव मसाला टाकते मी. अंदाजे ना? हा, अंदाज आपल्याला कसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे. आम्हाला थोडं तिखटच आवडतं.
झाला आहे आपला पुलाव रेडी. आता आपण जेवायला बसलोय. बघा या जेवायला तुम्ही पण सगळे. मामी, पुलाव कसा आहे? चैतेश, चांगला झाला. चांगलं झालंय? तू बघितलास खाऊन नाही. तुझ्या हातचा पुलाव? बघ ना. माझ्या हातचा मी खाऊ? हा बघ ना, खाऊन बघ ना. हा चांगलं आहे. ठीक आहे. तू बोलीस चांगला आहे म्हणजे चांगलंच असणार. मी पण आता बसतो. भेटू पुढे. भेटूया आपण नंतर. आम्ही आता जेवून घेतो, नंतर भेटू. रक्षाबंधन चालू झालंय. घट्ट बांधून ठेवते हम्म. राखी. फक्त वरती पण असं असायला पाहिजे. झाला पाहिजे. झालंय रक्षाबंधन आमचं. तुमचं पण झालं असेल सगळ्यांचं रक्षाबंधन करून. हो. काय स्पेशल? पावभाजी. पावभाजी हा, भावासाठी. सगळ्यांसाठी. भावासाठी स्पेशल, अच्छा. पण सगळ्यांसाठी. सगळेच खाणार ना. हा. ते भाजी मी वाफवून घेतली सगळी. हे बटाटे पण घेतले शिजवून. कांदा आता टाकलाय जेवढा लागेल तेवढा. आज दिवसभराचं रुटीन दाखवायचं होतं ना आम्हाला. सकाळी डोसा झाला, मग पुलाव झाला, मग रक्षाबंधन झालं सेलिब्रेशन, आणि आता पावभाजी डिनरसाठी. भाव खुश होणार आहे पावभाजी खाऊन. हो. शिजवलेले आहेत ना बटाटे, तर कुस्करून घेते. झाली आमची पावभाजी रेडी. आता आम्ही खायला बसतोय. या खायला सगळेजण. तेच खा. खाऊन. चैतेश, खाल्लीस काय? नाही आता खातो. खाऊन बघ लवकर आणि बहिणीला सांग कशी झाले. चांगली झाली. चांगले झाले? हो. हो हो. नक्की ना? हो नक्की. मग सांगू बा. बघते जरा. कशी झाली? दुपारी पण चांगला बोलायला आणि आता पण चांगला बोलायला. दुपारी तर भात चांगला आला होता. असं हे म्हणता दिलं होतं. दुपारी पुलाव बनवला. झालेला पुरा चांगलाच झालेला. हो, तो चांगलाच झाला होता. पावभाजी कशी आहे? चांगली आहे ना? पावभाजी पण चांगली आहे. हम्म. थोडीशी तिखट झाली पण. थोडी तिखट झाले. हा. चालेल. थोडी पण त्याला ठीक आहे. तुम्ही पण खाऊन बोलू शकता. थोडी हो. जिरून ठीक आहे. या तुम्ही पण खायला. हो. आणि व्हिडिओ कसा वाटला तो सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. आणि बेल आयकॉन दाबा. आठवणी. हा, आणि लाईक करा. हा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय. आठवी रक्षाबंधन. हो.